चलो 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 आगे चलो आगे चलो आगे चलो स्लो स्लो फाटी पे रविंद्र आगे चलो रेडी को जाओ चलो चलो बस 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 चलो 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 बस बस तू फाटी होत मर आवता गिराक रे तुम आगे बढ़ो पहिली तू आयला मित्र उत्पल आयला मित्र उत्पल चल फाटी झाला रे नाही घे रे फाटी तो फाटी जाऊ अरे मागचं तो फाटी हमारे यो फाटी चलत राहा फाटी चलत राहा पाठी रे अरे सगळेच ग्रुप तो ग्रुप फोटो के मेरे ग्रुप एक फोटो लेना है हाँ हाँ आप रे येताले पया बाय मागचे तसे राव त्यांच्याकडे राव बाबू शोड भाई उत्पल पुढे हो उत्पल पुढे हो सर तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं गुजरात तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं काही इंटरेस्ट नाही उद्या म्हटलं त्याकडे ऐकणार नाव म्हटलं त्याच्याकडे कलाकार Right.